नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्युटर कोड विषयी माहिती घेणार आहोत. कॉम्प्युटर कोड म्हणजे काय? आता तुम्ही बऱ्याचशा वेबसाईट व्हिजिट केलेल्या असाल तर तिथं तुम्हाला सॅम्पल कोड दाखवले जातात, सॅम्पल आउटपुट दाखवले जातात, व्हेरिएबल दाखवले जातात. तर त्या ज्या सर्व गोष्टी असतात त्या ब्राउझरमध्ये कशा दाखवायच्यात, युजरला ते काहीतरी वेगळ्या फॉर्मॅटिंगमध्ये दिसलं तर त्याला इमिजिएटली लक्षात येणार की हां हे काहीतरी इनपुट आहे, हे काहीतरी आउटपुट आहे, हे काहीतरी कॉम्प्युटर कोड आहे. त्याला जर तुम्ही रेग्युलर टेक्स्टमध्ये लिहिलं तर एखाद्या युजरच्या लक्षातच येणार नाही की हा कोड काय आहे म्हणून. ठीक आहे. सो त्याच्यासाठी HTML त्याला स्पेशली फॉर्मॅटिंग प्रोव्हाइड केली जाते. त्या फॉर्मॅटिंगलाच कॉम्प्युटर कोड्स असं म्हणतात. त्याच्यामध्ये 4 प्रकारच्या कोडिंग केल्या जातात. पहिला आहे केबीडी म्हणजे कीबोर्ड इनपुट. युजरकडून जर तुम्हाला काही इनपुट पाहिजे असेल, म्हणजे त्याला जर काही सांगायचं असेल की तुम्ही हे बटन दाब, तर त्यावेळेस आपण त्याला केबीडी टॅगमध्ये लिहितो आणि मग ते युजरला आयडेंटिफाय केलं जातं की हा हे इनपुट तुला द्यायचं आहे. ठीक आहे. दुसरं आहे सॅम्पल कोड. काय असतो की तुमच्या जो कोड लिहिलेला आहे तुम्ही कॉम्प्युटरचा, त्याचं आउटपुट काय असलं पाहिजे की आउटपुट काय येईल ते सॅम्पल आउटपुट दाखवण्यासाठी सॅम्पल कोडचा यूज होतो. तिसरं आहे कोडचा उपयोग कशासाठी की तुमचा जो पूर्ण प्रोग्राम आहे, जसं सीचा माझा प्रोग्राम आहे, तो पूर्ण प्रोग्राम काय आहे मी तो दाखवण्यासाठी कोडचा वापर करणार. आणि चौथं तो मला लक्षात आलेलंच असेल, व्हेरिएबलचा उपयोग होतो व्हेरिएबल दाखवण्यासाठी, ज्याची व्हॅल्यू आपल्याला युजरकडून घ्यायची असते किंवा व्हेरिएबल असतो तो, त्याची व्हॅल्यू काही पण आपण चेंज करू शकतो. तर अशा गोष्टी दाखवण्यासाठी आपण व्हेरिएबलचा वापर करतो. आपण यांच्या डायरेक्ट एक्झाम्पल बघूया. जास्त काही कॉम्प्लेक्स नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्त डीपमध्ये जाणार नाही याच्यात. पहिला आहे कीबोर्ड इनपुट. समजा काय आहे की मला युजरला सांगायचं आहे फॉर अंडू इन ब्रॅकेट्स, हे जे आपण सॉफ्टवेअर वापरतो आहे ब्रॅकेट्समध्ये अंडू करण्यासाठी तुम्हाला Ctrl+Z वापर करायचा आहे. तर हे बघा, आता Ctrl+Z मी केबीडी वापरलेलं आहे. ब्राउझरमध्ये बघा ते कसं वेगवेगळ्या फॉन्टमध्ये येत आहे. ठीक आहे. म्हणजे युजरला कळेल की हा Ctrl आणि Z ही 2 की मला प्रेस करायची आहे. सेम दुसरं आपण इथं घेतलेलं आहे की मला आउटपुट दाखवायचं आहे. ठीक आहे. की सी प्रोग्राममध्ये 2+5चं आउटपुट येतं सम =7. ठीक आहे. तर त्याचं आउटपुट बघा आता इथे, हे बघा सम =7. यांचा फॉन्ट बघा आणि याचा फॉन्ट बघा एकसारखा दिसत असेल तुम्हाला, म्हणजे काहीतरी एक पर्टिक्युलरली पूर्ण लाईनमध्ये तो टेक्स्ट तुमचा वेगळा दिसतोय. ठीक आहे. नंतर मला एक सॅम्पल कोड दाखवायचा आहे, त्याच्यासाठी पण सेमच आहे, वेगळा कोड दिसतोय. याला जर तुम्हाला अजून थोडंसं हे करायचं असेल तर तुम्ही इथं BR टॅग वापरा. ठीक आहे. जर तुम्हाला हे जे स्पेसेस जे आहेत, हे स्पेस जे सगळे, आता इथं मी मल्टिपल जर स्पेस दिले तर तो नाही घेते. जर ते तुम्हाला दाखवायचं असेल तर तुम्ही कोड टॅगच्या आधी प्री टॅग लावा, जो आपण आला ॲज इट इज तुमचा कोड. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा आहे व्हेरिएबल. आता इथे मी पोटेन्शियल एनर्जीचं इक्वेशन लिहिलेलं आहे MGH. सो त्याला तो काय करणार, इटॅलिकमध्ये दाखवणार. व्हेरिएबलला इटॅलिकमध्ये दाखवतो, बाकी तुमच्या टेक्स्टला वेगळ्या फॉन्टमध्ये दाखवतो. हे आहेत कॉम्प्युटर कोड्स. यापेक्षा व्यतिरिक्त याच्यात असं काही नाही आहे. ज्या वेळेस तुम्हाला काही कॉम्प्युटर कोड्स दाखवायचे असतील त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचे टॅग्स वापरू शकता, जेणेकरून ब्राउझरलाही कळेल, सर्च इंजिनमध्ये पण त्याचा बेनिफिट होईल तुम्हाला, आणि युजरलाही चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन करू शकता. सो यांचा आता बायोडाटा आपण पटकन बघून घेऊया. 4ही कोड सगळे एकसारखेच आहे, म्हणजे त्यांचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत सगळे पेअरमध्ये येतात, सगळे इनलाईन आहे, सगळे कीबोर्ड्स त्यांना मेजर ब्राउझर्स त्यांना सपोर्ट करतात आणि सगळे ॲट्रिब्यूट्स त्यांना सपोर्ट करतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ॲड्रेस आणि WBR यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. धन्यवाद.